हॅलो फ्रेंड्स, मी निकिता द ऑसम निकू या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की कोबू मंचुरियन हे कसं बनवायचं। चला तर बघूया कोबू मंचुरियन हे एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट हे कोबू मंचुरियन कसं बनवायचं ते बघूया। त्यासाठी इथे एक बारीक चिरलेला कोबू घेतलेला आहे, त्यानंतर कांद्याची पात बारीक चिरून, त्यानंतर शिमला मिरची, कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि मिरच्या अशा पद्धतीने हे बारीक चिरून घेतलेलं आहे। त्याच पद्धतीने बारीक चिरलेला गाजर आणि कोबू अशा पद्धतीने लांब लांब तुम्ही कापून घ्या। त्यानंतर या ठिकाणी लसूण आणि अद्रकची पेस्ट आणि लसूण थोडासा बारीक कापलेला अशा पद्धतीने हे सगळं साहित्य तुम्ही कापून किंवा चिरून घ्यायचं आहे। त्यानंतर सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये हा सगळा चिरलेला कोबू आणि तसेच कांद्याची पात आहे जी बारीक चिरलेली आहे ती यामध्ये टाकून द्यायची आणि थोडी आपण नंतर फ्राय करायला किंवा मंचुरियन जेव्हा करतो त्यासाठी नंतर थोडीशी ठेवायची आहे। त्यानंतर थोडेसे गाजर बारीक चिरलेले आणि थोडेसे नंतर अशा पद्धतीने हे सगळं टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण जी शिमला मिरची बारीक कापून घेतलेली होती ती सुद्धा थोडीशी यामध्ये टाकून नंतर आपण याला टाकून घेऊया। त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, या सगळ्याने याला खूप छान टेस्ट येते। त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। त्या पहिले यामध्ये लाल तिखट किंवा तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर ते चवीनुसार, मी या ठिकाणी 1 ते 1.5 मिरची पावडर ही घेतलेली आहे। त्यानंतर थोडीशी हळद कलर येण्यासाठी, त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया। जर तुम्हाला यामध्ये आणखी भाजीपाला ॲड करायचे असेल तर ते ॲड करू शकता तुम्ही, त्याने छान टेस्ट येते। त्यानंतर थोडंसं तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता। जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ मिक्सरमधून बारीक करून नंतर चाळून मग तुम्ही यामध्ये टाकू शकता, ते 1 ते 1.5 वाटी। त्यानंतर कॉर्नफ्लॉवर अर्धा वाटी अशा पद्धतीने मी याचं प्रमाण घेतलेलं आहे। त्यानंतर हे सर्व हाताने किंवा तुमच्याकडे चमचा असेल त्याच्या साहाय्याने तुम्ही छान पद्धतीने सर्व साईडनी तुम्ही हे मिक्स करून घ्या। हे अशा पद्धतीने सर्व साईडनी मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून मग हे मिक्स करून घ्यायचं आहे। तो तुम्ही पाणी अशा पद्धतीने ॲड करा जेणेकरून तुम्हाला याचे छोटे छोटे बॉल करता आले पाहिजे आणि हे छोटे छोटे गोळे किंवा बॉल केल्यानंतर हे तळण्यासाठी तुम्हाला तेलामध्ये सोडता आले पाहिजे। अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे। याला जास्त पाणी लागत नाही, कमीत कमी अर्धा ग्लासच्या कमी मला या ठिकाणी पाणी लागलेलं आहे। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे, मला याला जादा पाणी लागलेलं नाही। हे बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे बॉल आले तर हे तळण्यासाठी रेडी आहे असं आपण समजून घेऊया। तुम्हाला यासाठी जास्त पाणी लागणार नाही, तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून मगच हे एकत्र करून घ्या किंवा एकजीव करून घ्या। जास्त पाणी झालं तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचे पीठ आणखी घालून हे मिक्स करून घ्या। अशा पद्धतीने तुम्ही हे तयार करून घ्या आणि हे बॉल तळण्यासाठी रेडी करून घ्या। या ठिकाणी कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि यामध्ये हे बॉल एक एक करून मी सोडून देते आहे। तुम्ही हे पहिल्यांदा सुद्धा करून ठेवू शकता किंवा तळता तळता सुद्धा तुम्ही केले आणि तळले तरीही चालेल। अशा पद्धतीने तुम्ही हे बॉल तळून घ्या किंवा आपले हे मंचुरियन तळून घ्या। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे आहे। यासाठी गॅसचा फ्लेम हा लो सुद्धा नसावा किंवा जास्त हाय पण नसावा, मध्यम फ्लेमवर हे मंचुरियन तुम्ही तळून घ्यायचे आहे। आणि हे मंचुरियन तुम्ही तळले असेच खाल्ले तरीही खूप छान लागते किंवा याचा फ्राय करून खाल्ला तरीही खूप छान लागतो। तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मंचुरियन खाऊ शकता। अशा पद्धतीने या ठिकाणी हे मंचुरियन तळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता। अशा पद्धतीने तुम्ही हे मंचुरियन सगळे तळून घ्या। आता या ठिकाणी मी कढईमधलं ते तेल थोडंसं साईडला काढून ठेवलेलं आहे आणि यामध्ये अद्रक लसूण हे टाकून घेतलेलं आहे आणि याचं हे थोडंसं परतून झालं की मग यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा हा टाकून परतून घेऊया 2 ते 3 मिनटं। कांदा थोडासा फ्राय झाला की मग आपण यामध्ये जे थोडं थोडं साहित्य साईडला ठेवलं होतं बारीक चिरलेलं ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया। यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, गाजर, मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, तसेच
आपण जी कांद्याची पात बारीक केलेली होती ती, तसेच शिमला मिरची जी लांब लांब कापलेली होती ती, अशा पद्धतीने सर्व साहित्य यामध्ये टाकून देऊया आणि ते छान पद्धतीने परतून घेऊया. तुमच्याकडे कोथिंबीर अवेलेबल नसेल तरीही चालेल, टेस्टसाठी तुम्ही किंवा वरून टाकली तरीही चालेल, तसं काही नाही. अशा पद्धतीने तुम्ही हे छान पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे आणि थोडासा कोबी लांब कापलेला होता तोही यामध्ये टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व फ्राय करून घेतलं 2 ते 3 मिनटं. त्यानंतर यामध्ये सुद्धा थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे पुन्हा एकदा फ्राय करून घेऊया, हे पण लो फ्लेमवर. त्यानंतर यामध्ये आपण मसाले किंवा सॉस टाकून घेऊया. यामध्ये 1 चमचा रेड चिली सॉस टाकून घेऊया. 1 ते 2 चमचे तुम्हाला आणखी आवडत असेल तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकलं तरी चालेल. त्यानंतर ग्रीन चिली सॉस यामध्ये टाकून घेऊया 1 चमचा. तुम्ही तुमच्या पद्धतीने यामध्ये सॉस कमी जास्त करू शकता. त्यानंतर सोया सॉस 1 चमचा. अशा पद्धतीने तुम्ही चमच्याचे माप घेतले किंवा डायरेक्ट जरी टाकलं तरीही चालेल. जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही चमच्याचा वापर केला तरीही चालेल. आता हे सर्व एकजीव करून घेऊया किंवा मिक्स करून घेऊया. या सॉसनी आपल्या मंचुरियनला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तुम्ही बघू शकता आपले मंचुरियन हे खूप छान होणार आहे. आता हे 2 ते 3 मिनटं मी परतून देते आहे. हे परतून झालं की मग आपण यामध्ये टोमॅटो सॉस टाकणार आहोत किंवा तुमच्याकडे किसान केचप किंवा अशा पद्धतीचे टोमॅटो सॉस असेल तर तुम्ही ते सुद्धा यूज केले तरीही चालेल. ते कमीत कमी 2 ते 3 चमचे टाकले तरीही चालेल. त्यानंतर मी ते एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून हे एकजीव करून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी यामध्ये 1 ते 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे किंवा लाल तिखट नसेल तर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तो तुम्ही यामध्ये टाकला तरीही चालेल. तो यामध्ये टाकून हे पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटासाठी मिक्स करून घ्या. हे सुद्धा या ठिकाणी मिक्स झालेलं आहे. आता आपण हे यामध्ये टाकून घेऊया. हे यामध्ये टाकल्यानंतर हे छान पद्धतीने सर्व साईडने मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली ही ग्रेव्ही तयार होऊन जाईल. त्यानंतर याला एक छानशी उकळी येऊन देऊया. ही उकळी आली की मग आपण यामध्ये जे मंचुरियन आपण तयार केले होते किंवा तळले होते ते यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही हे मंचुरियन तसेच खाऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही फ्राय करून किंवा कोबू मंचुरियन करून तुम्ही हे खाऊ शकता. हे बॉल्स यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही हे सर्व साईडनी फ्राय होऊन द्या. 2 ते 3 मिनटं असे ठेवल्यानंतर आपलं कोबी मंचुरियन हे रेडी होऊन जाईल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला आजचं हे कोबू मंचुरियन कसे वाटलं. जर तुम्हाला कच्चं कोबू आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वरून कोबू सॉस आणि कोथिंबीर टाकून खाऊ शकता. तेही खूप छान लागतं आणि एकदम मऊ मऊ आणि एकदम छान असा हे कोबू मंचुरियन झालेलं आहे.